काही वेळातच तो नर्सिंग होममध्ये पोहोचला. योगायोगाने तिथेच त्याचा एक मित्र डॉक्टर होता, जो त्याला बाहेरच भेटला. सम्राटला बघताच तो आश्चर्याने म्हणाला, "सम्राट, तू इथे कसा?" सम्राट त्याला सगळं सांगतो. "अच्छा, अच्छा, म्हणजे थोड्या वेळापूर्वी जो केस आला त्याच्याबद्दल बोलतोयस?" "हो, ती माझी बायको आहे," सम्राट पूर्ण हक्काने म्हणतो. "रिलॅक्स, वहिनी अगदी ठीक आहेत. हो, फक्त त्यांच्या डोक्याला थोडी दुखापत झाली आहे आणि रक्तही खूप वाहिलंय. पण काळजी करण्यासारखं काही नाही. त्या धोक्याबाहेर आहेत. फक्त अजून बेशुद्ध आहेत." त्या डॉक्टरांचं बोलणं ऐकून सम्राट मनातच देवाचे आभार मानतो. आज जर कुणी त्याच्याकडून त्याचा जीव मागितला असता ना, तरी त्याने सुहाणीसाठी आपला जीवही देऊन टाकला असता. "त्या समोरच्या रूममध्ये आहेत," डॉक्टर म्हणाला. सम्राट लगेच त्या रूमकडे धावतो. रूमच्या आत जाताच त्याला दिसतं, सुहाणी बेडवर निपचित पडलेली होती आणि डोक्यावर पट्टी बांधलेली होती. तो हळूच तिच्या जवळ गेला. तिचा चेहरा पाहिला. सुहाणीच्या चेहऱ्यावर अजूनही अश्रूंचे निशाण चमकत होते. स्पष्ट दिसत होतं ती खूप रडली होती, फक्त आणि फक्त सम्राटसाठी. हे पाहून सम्राटचं मन भरून येतं. सुहाणीसाठी त्याच्या मनात प्रचंड प्रेम दाटून येतं. तो तिच्या जवळ जातो. पाणवलेल्या डोळ्यांनी तो तिचा हात आपल्या हातात घेत म्हणतो, "वेडी आहेस तू. कुणी इतकं प्रेम करतं का? स्वतःची अजिबात काळजी नाही तुला. वेड्यासारखी मला शोधायला निघालीस. आणि मी तुझ्यावर राग काढत राहिलो, तुला स्वतःपासून दूर करत राहिलो. मीच वेडा होतो, जो तुझ्यापासून पळत होतो. तू बरोबर म्हणाली होतीस, माणसाला पुन्हा प्रेम करण्याचा हक्क नाही का? हो, मलाही झालंय तुझ्यावर प्रेम. हरलो मी तुझ्या निरागसतेसमोर, तुझ्या अफाट प्रेमासमोर. शेवटी वितळवलंस तू या दगडाला. बदललंस मला. आता मला कोणतीच भीती नाही. मला तुझ्यापासून पळायचं नाही. खूप पळालो, पण हे मन शेवटी तुझ्याजवळ येऊनच थांबतं." असं म्हणत तो कित्येक वेळा तिच्या हातावर किस करतो. त्याच्या डोळ्यातील ओल अजूनही सुकलेली नव्हती. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. फोन रघुवीरजींचा होता. सम्राटने डोळे पुसले, स्वतःला सावरत फोन उचलला आणि त्यांना सांगितलं की सुहानी सापडली आहे. त्याने तिच्या अपघाताची बातमीही त्यांना सांगितली. "आम्ही लगेच येतो," असं म्हणत रघुवीरजींनी फोन ठेवला आणि सगळ्यांसोबत नर्सिंग होमकडे निघाले. सम्राटने एक नजर सुहानीकडे पाहिलं आणि पुन्हा तिच्या जवळ जाऊन बसला. आता त्याला फक्त सुहानी शुद्धीवर येण्याची वाट पाहायची होती. दुसऱ्या बाजूला अनुजाने पुन्हा चुकीची औषधं घेणं सुरू केलं होतं. सकाळपासूनच तिला उलट्या सुरू झाल्या होत्या. इतकंच नाही तर पलक आज ऑफिसलाही जाऊ शकली नाही. ती अनुजा जवळच होती. "तुला अचानक काय झालं अनुजा? काही दिवसांपूर्वी तर तू अगदी ठीक होतीस. मला वाटलं होतं तू बरी झाली आहेस. पण आता तर आधीपेक्षा जास्त आजारी दिसतेस. मी आत्ताच डॉक्टरला फोन करते," असं म्हणत तिने डॉक्टरला फोन लावला. इकडे रघुवीरजी आणि बाकी सगळे नर्सिंग होममध्ये पोहोचले आणि लगेच सुहानीकडे गेले. पण सुहानी अजूनही बेशुद्धच होती. आराधनाजी सुहानीजवळ गेल्या. "माझ्या लेकीची ही काय अवस्था झाली आहे," असं म्हणत त्या रडू लागल्या. कणिकाच्या डोळ्यातही पाणी आलं. सम्राटने सगळ्यांना सांगितलं, "काळजी करण्यासारखं काही नाही. फक्त रक्त जास्त गेलं आहे, त्यामुळे अजून शुद्धीवर आली नाहीये." रघुवीरजी स्वतःची खात्री करून घेण्यासाठी म्हणतात, "मी डॉक्टरला भेटून येतो." अरविंदजीही त्यांच्यासोबत जातात. कणिका आराधनाजींना सावरू लागली. सम्राटची नजर पुन्हा एकदा सुहाणीच्या चेहऱ्यावर स्थिरावते. त्याच्या डोळ्यासमोर पुन्हा सुहाणीचा हसरा चेहरा फिरू लागला. तिची चंचलता, तिचा खोडकरपणा, तिचं त्याला किस करणं, सगळं त्याला आठवतं आणि त्याच्या ओठांवर हलकीशी स्माईल येते. पण लगेचच तो पुन्हा अस्वस्थ झाला. तिला असं बेशुद्ध पाहून त्याला अजिबात आवडत नाही. त्याला फक्त इतकंच वाटत होतं की सुहाणी लवकरात लवकर शुद्धीवर यावी आणि आधीसारखं त्याला त्रास द्यावा, त्याच्याशी बोलावं. "हद्द आहे," तो मनातच म्हणतो. "हद्द नाही, बेहद्द आहे तुमच्यावरचं प्रेम." सुहाणीचा आवाज पुन्हा त्याच्या कानात घुमतो आणि पुन्हा एकदा त्याच्या ओठांवर हसू उमटतं. इकडे पलक डॉक्टरला फोन करून सगळी गोष्ट सांगते आणि विचारते की अनुजा बरी होत असताना पुन्हा अशी तब्येत का बिघडली आहे. हे ऐकून डॉक्टरांच्या ओठांवर एक कपटी हसू येतं. तो म्हणतो, "हे होणारच होतं. कधी कधी असं होतं की आजाराचा परिणाम काही दिवसांसाठी कमी होतो, पण पूर्णपणे जात नाही आणि नंतर दुप्पट वेगाने परत येतो. अनुजासोबतही तेच झालं आहे. औषधं वेळेवर घेतली तर कदाचित पुन्हा आधीसारखी ठीक होईल." असं म्हणत तो फोन ठेवतो. पलकला डॉक्टरांचं बोलणं थोडं विचित्र वाटतं, पण सध्या ती अनुजाची काळजी घेण्यात व्यस्त होती.
म्हणून त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. 4 दिवसापासून अनुजाची तब्येत बिघडली होती, त्यामुळे ती सियाला भेटायलाही जाऊ शकली नव्हती. पण तिच्या या दूर राहण्यानेच राघवला जाणवलं, की अनुजासाठी तो काहीतरी फील करू लागला आहे. काहीतरी नाही तर सगळंच फील करू लागला आहे. तो आपल्या खोलीत बसून सियाला थोपटून झोपवत होता. तेवढ्यात त्याची आई त्याच्यासाठी दूध घेऊन आली. "झोपली का सिया?" त्यांनी बेडवर बसत विचारलं. "हो आई, आज खूप चिडचिड करत होती. कशीबशी झोपलीये." राघव दुधाचा ग्लास घेत म्हणाला. "चिडचिड तर होणारच ना, 4 दिवसापासून अनुजाला भेटली नाहीये." अनुजाचं नाव ऐकताच राघवच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली. "एक नातं जुळलंय ना आई दोघींमध्ये?" "हो बेटा, नातं तर जुळलंय आणि मला वाटतं ते कायमचं जुळावं." हे ऐकून राघव आईकडे बघतो. "असं का बघतोयस? तूच तर म्हणायचास की दुसरी आई सियाला प्रेम देऊ शकत नाही. पण अनुजा वेगळी आहे. तीच आहे जी माझ्या सियाला आईचं प्रेम देऊ शकते. समजतंय ना?" राघव काहीच बोलत नाही, कारण मनातून त्यालाही हेच वाटत होतं. त्याच्या शांततेला होकार समजून त्याची आई प्रेमाने त्याच्या कपाळावर चुंबन घेते. "आता अनुजाशी तूच बोलणार आहेस की मी बोलू?" "नाही आई, माहित नाही ती काय विचार करेल. कुठे मला चुकीचं समजलं तर?" "अरे, काही चुकीचं समजणार नाही. तू फक्त बोलून तर बघ, तीही खूप आनंदी होईल." असं म्हणून त्या निघून गेल्या. इकडे राघव विचारात पडला की अनुजाशी कसं बोलायचं. रात्र झाली होती. इकडे आराधनाजी आणि सम्राट सुहाणी जवळच बसले होते. बाकी सगळ्यांना सम्राटने घरी पाठवलं होतं. दोघंही खोलीतल्या सोफ्यावर बसले होते. आराधनाजी सम्राटला म्हणाल्या, "किती वेळा सांगते मी तुला, स्वतःची काळजी घेत जा. पण नाही, तुला माझं काही ऐकायचंच नाही. ना वेळेवर खातोस, ना वेळेवर झोपतोस. चेहरा बघ कसा झाला आहे तुझा. डोळे आत गेलेत. किती दिवसापासून झोपला नाहीस हे स्पष्ट दिसतंय. एवढा काय कामाचा ताण घेतोस?" सम्राट काहीच बोलला नाही. तो फक्त आपली नजर खाली घालून बसला होता. सुहाणी, जी दोघांच्या नजरेत अजूनही बेशुद्ध होती, तिला प्रत्यक्षात शुद्ध आली होती. ती डोळे मिटून आराधनाजींचं सगळं बोलणं ऐकत होती. आता तिला स्वतःवरच राग येत होता. तिने सम्राटला इतकं त्रास दिलं, त्यामुळेच तो उशिरा घरी यायला लागला, लवकर निघून जाऊ लागला आणि आज तर तो मृत्यूच्या दारातून परत आला होता. सुहाणी मनातच म्हणाली, "हे सगळं माझ्यामुळेच झालंय. मी तुम्हाला माझ्यावर प्रेम करायला भाग पाडलं नसतं, तर असं काही झालंच नसतं. आज तुम्हाला काही झालं असतं, तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. मला माझ्या प्रेमापेक्षा तुमची सुरक्षा जास्त महत्त्वाची आहे. तुम्हाला माझ्यावर प्रेम नसेल तरी चालेल, पण आता मी तुम्हाला त्रास देणार नाही. तुम्हाला माझ्यापासून दूर राहायचं आहे ना? ठीक आहे. आता ही सुहाणी तुम्हाला कधीच त्रास देणार नाही." ती मनोमन निर्णय घेते. पण असा विचार करताच तिच्या डोळ्याच्या कडा हलक्या अश्रूंनी ओलावतात. रात्र खूप झाली होती. आराधनाजी म्हणाल्या, "सम्राट, कधीतरी माझं ऐक. जा, घरी जाऊन झोप. तू स्वतः ठीक राहशील, तेव्हा सुहाणीची नीट काळजी घेऊ शकशील." सम्राटचं अजिबात तिथून जाण्याचं मन नव्हतं, पण त्याला आराधनाजींचं ऐकावं लागलं. त्याने एकदा सुहाणीकडे पाहिलं आणि मग तिथून निघून गेला. कुठेतरी सुहाणीलाही हेच हवं होतं की तो इथून जावा, कारण सम्राट तिच्यासमोर राहिला असता तर ती कदाचित कमजोर पडली असती आणि तिला अजिबात कमजोर व्हायचं नव्हतं. पण तरीही नकळत तिच्या डोळ्याच्या कडेतून 2 अश्रू अलगद ओघळले. सम्राट तिथून गेल्यावर तिने डोळे उघडले. तिला शुद्धीवर आलेलं पाहून आराधनाजींनी लगेच डॉक्टरांना बोलावलं. इकडे सम्राट घरी पोहोचला. आता त्याला कोणतीच बेचैनी जाणवत नव्हती, ना कोणती भीती. जर काही जाणवत होतं, तर ते फक्त सुहाणीबद्दलचं अथांग प्रेम. घरात पाऊल टाकताच त्याला सोफ्यावर बसलेली सुहाणी दिसली, जी नेहमी त्याची तिथेच बसून वाट पाहायची. सम्राट जिकडे नजर फिरवत होता, तिकडे त्याला फक्त सुहाणीच दिसत होती. कधी किचनमध्ये, कधी खोलीत, कधी आरशासमोर, तर कधी पलंगावर बसलेली. जिच्यापासून तो इतके दिवस पळत होता, आज त्याच सुहाणीकडे जाण्यासाठी तो आतुर झाला होता. पण दुसरीकडे सुहाणीने मात्र त्याच्यापासून दूर राहायचं ठरवलं होतं. मग सम्राट आपल्या खोलीत गेला. खोलीच्या प्रत्येक कोपऱ्यात त्याला सुहाणीचीच जाणीव होत होती. तो स्टडी रूम मध्ये न जाता थेट पलंगावर आडवा झाला आणि डोळे मिटले. खूप दिवसांनी त्याची बेचैनी शांत झाली होती. खूप दिवसांनी त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं. होठांवर हलकीशी स्माईल होती. सुहाणीचा विचार करत करत तो शांत झोपेत गेला. पण त्या रात्री जिथे सगळे शांत झोपले होते, तिथे 4 जण मात्र जागे होते.
पहिली होती सुहाणी. हॉस्पिटलच्या बेडवर पडलेली, छताकडे एकटक पाहत होती. तिच्या मनात अजूनही तेच विचार सुरू होते. जे काही झालं ते सगळं माझ्यामुळेच झालं. म्हणूनच तिने मनाशी ठरवलं होतं ती सम्राटपासून दूर राहील. दुसरा होता सम्राट. तो झोपला होता, पण स्वप्नातही सुहानी त्याला छळत होती. तो दचकून उठला. उठताच त्याला पुन्हा बेचैनी जाणवली. तो मनात म्हणाला, ती ठीक असेल ना? आतापर्यंत तिला शुद्ध आली असेल का? कदाचित माझ्याबद्दलच विचार करत असेल. असं विचार करत त्याची बेचैनी अजूनच वाढत गेली. शेवटी त्याने ठरवलं की बेचैनी फक्त सुहानीला भेटल्यावरच कमी होईल आणि तो लगेच तिच्याकडे जाण्यासाठी निघाला. तिसरी होती अनुजा. चुकीच्या औषधांमुळे तिची तब्येत खूप बिघडली होती. तिला झोप लागत नव्हती. डोकं खूप दुखत होतं. बेचैनी वाढली होती. पलक तिच्या बाजूला झोपली होती, पण अनुजाला तिला उठवायचं नव्हतं. म्हणून ती हळूच उठली आणि बाहेर बागेत गेली. चौथा होता राघव. त्यालाही झोप लागत नव्हती. एक तर 4 दिवसापासून त्याने अनुजाला पाहिलं नव्हतं आणि त्याहूनही जास्त तो विचार करत होता की अनुजाशी लग्नाबद्दल कसं बोलायचं? ती मला चुकीचं समजेल का? आपली मैत्री तुटेल का? हे सगळे विचार त्याच्या मनात सुरू होते आणि म्हणूनच त्याला झोप येत नव्हती. इकडे सुहाणीला पण झोप येत नव्हती. ती पडून पडून थकली होती. तिला वाटलं थोडं उठावं, थोडं पाणी प्यावं. तिने सोफ्याकडे पाहिलं, जिथे आराधनाजी थोड्याच वेळापूर्वी झोपल्या होत्या. त्यांना उठवणं तिला योग्य वाटलं नाही, म्हणून ती स्वतःच उठण्याचा प्रयत्न करू लागली. पण तिच्या एका हातात सलाईन लावलेली होती. तिला उठायला त्रास होत होता. कसाबसा तिने एक हात पलंगावर टेकवत उठण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या हाताला लागलेली सलाईन तिला खूप वेदना देत होती. त्यामुळे उठणं तिच्यासाठी कठीण झालं होतं. ती पुन्हा पलंगावर कोसळणार इतक्यात सम्राट अचानक पुढे आला आणि तिला धरून घेतलं. सुहाणी आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. तिच्या धडधडत्या हृदयाची गती अजून वाढली. सम्राट तिच्या खूप जवळ उभा होता. इतक्या जवळ की त्याच्या गरम श्वासांचा स्पर्श तिला तिच्या चेहऱ्यावर जाणवत होता. सम्राटनेही दोन्ही हात तिच्या कमरेभोवती घट्ट धरले होते. तो क्षण असा होता ज्याची सुहाणीने कल्पनाही केली नव्हती. ती अजूनही तिच्या मोठ्या डोळ्यांच्या पापण्या मिचकावत फक्त सम्राटकडेच पाहत होती. मग सम्राटने शांतपणे तिच्या पाठीमागे उशी ठेवली आणि तिला आरामात बसवलं. आता तू ठीक आहेस ना? तो काळजीने म्हणाला. त्याच्या आवाजाने सुहाणी भानावर आली आणि तिने नजर वळवली. सम्राट बाजूच्या खुर्चीवर बसला. तो फक्त सुहानीकडेच पाहत होता, पण सुहानीने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. तिने हात पुढे करून पाण्याचा ग्लास उचलण्याचा प्रयत्न केला, पण तिला ते जमत नव्हतं. सम्राटने काहीही न बोलता ग्लास तिच्या ओठांजवळ धरला. सुहाणीने एक नजर त्याच्याकडे टाकली आणि पुन्हा नजर खाली करत थोडंसं पाणी पिलं. सम्राटने ग्लास परत टेबलवर ठेवला. सुहानीने चेहरा वळवत थंडपणे म्हटलं, मला तुमची सहानुभूती नकोय. तुम्ही जा इथून. सम्राट लगेच म्हणाला, ही सहानुभूती नाहीये. सुहानीने विचारलं, मग काय आहे? इथे का आले आहात तुम्ही? जा इथून. सम्राट मनातच म्हणाला, काय करू या मुलीचं? नेहमी चुकीचाच अर्थ लावते. आता मी काही बोललो तरी ती त्याला सहानुभूतीच म्हणेल. तो अजून विचार करत होता तेवढ्यात त्याला आपल्या हातावर काहीतरी जाणवलं. त्याने पाहिलं, सुहाणी त्याचा हात धरून झोपली होती. तिची जी बेचैनी होती ती सम्राट आल्यावर दूर झाली होती. त्यामुळे आता ती शांत झोपली होती. हे पाहून सम्राटच्या ओठांवर मोठी स्माईल आली. वेडी आहेस तू, तो हलक्या आवाजात म्हणाला. त्याने तिला नीट झोपवलं, तिच्यावर चादर पांघरली आणि खूप प्रेमाने तिच्या कपाळावर किस केलं. तो तिचा हात धरून तिथेच बसून राहिला. थोड्याच वेळात सकाळ झाली. पक्ष्यांच्या किलबिलाटीने आराधनाजींची झोप उघडली. त्यांनी समोर पाहिलं आणि त्या क्षणभर थक्कच झाल्या. समोर सम्राट सुहाणीचा हात धरून बसल्या बसल्या झोपलेला आणि सुहाणीही त्याचा हात पकडून झोपली होती. दोघंही खूप सुंदर दिसत होते. हे दृश्य पाहून आराधनाजी खूप खुश झाल्या. त्यांनी पटकन दोघांची नजर उतरवली. इतक्यात सम्राटने झोपेत थोडी हालचाल केली. हे पाहताच आराधनाजींनी लगेच डोळे मिटले आणि झोपल्यासारखं दाखवलं. सम्राट उठला आणि त्याने पाहिलं की दोघांनीही एकमेकांचा हात घट्ट पकडलेला आहे. हे पाहून तो स्वतःच लाजला. थोड्याच वेळात पूर्ण सकाळ झाली. डॉक्टर आला आणि सुहाणीचं चेकअप केलं.
सम्राटही तिथेच होता. 1 मिनिटासाठी सुद्धा त्याने तिला एकटं सोडलं नव्हतं. सुहाणी सगळं पाहत होती, पण सम्राट तिच्या जवळ राहणं, तिची काळजी घेणं हे सगळं तिला सहानुभूतीसारखं वाटत होतं. डॉक्टर तिला चेक केल्यानंतर म्हणाले, "आता त्या ठीक आहेत. घरी जाऊ शकतात. फक्त खाण्यापिण्याकडे नीट लक्ष द्या." थोड्याच वेळात तिघेही घरी जाण्यासाठी निघाले. सम्राट गाडी चालवत होता आणि सुहानी मागे आराधनाजींसोबत बसली होती. सम्राटची नजर वारंवार तिच्याकडे जात होती, पण सुहानीने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. सम्राट मनातच म्हणाला, रागावली आहे, पण तिचा राग योग्यच आहे. मीही किती रागावलो होतो तिच्यावर, पण आता मी सगळं ठीक करेन. थोड्याच वेळात ते घरी पोहोचले. त्या दिवशी सम्राट ऑफिसला गेला नाही. त्याने ठरवलं होतं की तो सुहानी जवळ राहील आणि योग्य वेळ मिळाला की मनातलं सगळं सांगेल. पण सुहानी बोलणं तर दूरच, त्याच्याकडे बघायलाही तयार नव्हती. त्यात कुणी ना कुणी तिच्या जवळच होतं. कधी कनिका तर कधी आराधनाजी. जणू सावलीसारख्या त्या दोघी तिच्या सोबतच होत्या. हे पाहून सम्राटला चिडचिड होत होती, पण तो काहीच करू शकत नव्हता. दिवस गेला, रात्र झाली. चला, शेवटी आता दोघींनी तिला एकटं सोडलं. आता तरी मी नीट बोलू शकेन, असं मनात म्हणत तो सुहानी जवळ गेला. पण सुहानीने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि नीट बोललीही नाही. असं करत रात्रही निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सम्राटची मीटिंग होती, त्यामुळे त्याला ऑफिसला जाणं गरजेचं होतं. तो मनात म्हणाला, आज काम लवकर संपवून घरी जाईन आणि काहीही झालं तरी सुहानीला आज सगळं सांगेनच. पण सुहानीनेही ठरवलं होतं, ती सम्राट पासून दूर राहील. म्हणून सम्राट गेल्यानंतर ती तिच्या माहेरी निघून गेली. संपूर्ण दिवसभर सम्राटने तिला अनेक वेळा फोन केला, पण सुहानीने एकदाही फोन उचलला नाही. ती मनात म्हणाली, मला तुमची हमदर्दी नको आहे सम्राट. मला तुमचं प्रेम हवं आहे, तुमच्या मनातली जागा, जी कदाचित मला कधीच मिळणार नाही. इकडे सम्राट खूपच अस्वस्थ झाला होता. तो मनात म्हणाला, ही मुलगी मला इग्नोर का करते? बस, आता खूप झालं. आज तर मी तिला माझ्या मनातलं सगळं सांगणारच. असं ठरवून त्याने आपलं काम लवकर संपवलं. दिवस गेला आणि काम संपेपर्यंत रात्र झाली. पण तो खूप आनंदात होता. त्याने सुहाणीसाठी गुलाबांच्या फुलांचा सुंदर बुके आणि चॉकलेटचा बॉक्सही घेतला आणि आनंदाने घरी निघाला. थोड्याच वेळात तो घरी पोहोचला. त्याचं हृदय जोरात धडधडत होतं. मी प्रपोज केल्यावर सुहाणी कशी प्रतिक्रिया देईल, असं विचार करत तो आपल्या खोलीकडे गेला. पण त्याला काय माहित होतं, सुहाणी तर आधीच तिच्या माहेरी निघून गेली होती. आता सुहाणी माहेरी गेल्याचे समजल्यावर सम्राट काय करेल, जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.